अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांनी साजरा केला। वाफे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगरसेवक प्रदीप राव राणे यांनी देखील आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थ मंदिरात अभिषेक केला। तसंच राणेंना मंत्रिपद मिळून ते जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे तसं साकडं देखील त्यांनी घातलं। आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे। त्यांच्या कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं। वैभववाडीचे नगरसेवक प्रदीप राव राणे यांनी या वाढदिवसानिमित्त वाफे येथील स्वामी समर्थांच्या मंदिरात अभिषेक केला। त्यावेळी त्यांनी स्वामींना साकडं घातलं। आमदार राणेंना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळावं तसंच ते जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत असं मागणं देवाकडे केलं। यावेळी उपनगराध्यक्ष संजय सावंत, नगरसेवक प्रदीप राव राणे, सुभाष राव राणे, नारायण मांजरेकर यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। आद्य दैवत विघ्नहर्त्या गणपती गजानन महाराज मालाक मारतो त्याप्रमाणे अधिष्ठ गंगो महाराज मालाक मारतो, दत्तगुरु महाराज स्वामी समर्थ महाराज मालाक मारतो त्याप्रमाणे ज्ञातज्ञ इष्ट देवतांना मालाक मारतो। या ठिकाणी आज वैभववाडी, कणकवली आणि देवगड विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांचा आज जन्मदिवस वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून या ठिकाणी प्रदीप राव राणे आणि तालुका भाजपचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मिळून या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये या ठिकाणी नितेशजी राणे साहेब यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना उत्तम यश प्राप्ती व्हावी, आणखी भरपूर मताधिक्याने त्यांचा विजय व्हावा, त्याचप्रमाणे त्यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशा विविध राजकीय क्षेत्रातल्या त्यांच्या यशप्राप्तीसाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी या सर्व भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती महाभिषेकाची सेवा या सर्व भक्तगणांनी केलेली सेवा आपली ओढ मानून घ्या। अदाळतेपणे चुका अपराध घडले असेल तर ते क्षमा करा। त्याचप्रमाणे विद्यमान आमदार श्री नितेशजी राणे साहेब यांना दीर्घायुष्य प्राप्त होईल असा आशीर्वाद द्या। त्याचप्रमाणे त्यांच्या शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल विविध क्षेत्रामध्ये असते कार्यरत आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना उत्तम यशप्राप्ती लाभेल असा आशीर्वाद द्या। त्याचप्रमाणे त्यांच्या या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जे 3 तालुके येत आहेत त्या 3ही तालुक्यांच्या विकासात्मक जी काही त्यांची धोरणं आहेत, हेतू आहेत, संकल्प आहेत हे लवकरात लवकर परिपूर्ण होऊन पूर्णत्वाला जातील असा आशीर्वाद द्या। त्याचप्रमाणे या वैभववाडी तालुक्याचा उत्तम विकास नितेशजी राणे साहेब यांच्या हातून घडेल असा आशीर्वाद द्या आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नितेशजी राणे साहेब यांना भरपूर मताधिक्य प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन त्यांचा भरघोस मतांनी विजय होईल असा आशीर्वाद द्या। आणि ज्या वेळेला लागते ते हाकेसाठीचा दावा करतील, त्या वेळेला हाकेसाठीला धावून जा। नाना विविध अवयवांचे रोग, व्याधी, पीडा, दुर्धर आजार जे काही पठिताकडे असतील ते सगळे दूर करा आणि नितेशजी राणे साहेब आणि त्यांच्या समस्त परिवाराला निरोगी दीर्घायुष्य लाभेल असा आशीर्वाद द्या। सर्वांचं रक्षण करा, संरक्षण करा। जनतेचा आणखी नितेशजी राणे साहेब यांचं एक अतूट नातं निर्माण होईल असा आशीर्वाद द्या आणि आनंद करून बरं करा ही तुमच्या चरणाची प्रार्थना महाराजा। अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।